गोय मराठी अकादमीन मंगळारा फोंड्या राजीव कला मंदिरान सृजन संगम ही कार्यावळ आयोजित केली। ह्या सुवाळ्याक कला आणि संस्कृती मंत्री गोविंद गावडे हजर आशिल्ले। आर्डिक स्कोआ खातीर फोंडेच्यान महेंद्र गांवकार। मला आता सुद्धा असं वाटतं की आज जर कदाचित तुमच्याकडनं तसं जर प्रदर्शन घडलं तसं घडू नये अशी माफक अपेक्षा करतो। तर किंबहुना मला वाटतं आम्हाला एका निर्णयावर यावं लागेल की लेट अस से नो टू द कॉलेज स्टुडंट्स अँड हायर सेकंडरी स्टुडंट्स। मी तुम्हाला एवढ्याचसाठी सांगतो, मगाशी कोणीतरी म्हटलं कला मंदिर सरांनी दिलं, मी काय पॉकेटमध्ये नाही माझ्या काढून त्याला, आमच्याकडे ठरलेलं आहे। मी तिकडे कोणीतरी एक थोडेसे अधिकार घेऊन बसलेला माणूस आहे म्हणून तो थिएटर रिकाम आहे आणि ते कलेच्या सादरीकरणासाठी आहे। चला मग घ्या ना, डेट बुक करा आणि तुमचं सादरीकरण करा, त्याच्यात माझा विशेष असा रोल काहीच नसतो। पण मला चिंता मला सतावते की या मुलांनी एक शिस्तीचं चांगलं वर्तन, त्याचे उत्कृष्ट धडे घालून द्यायला पाहिजे, जे त्यांनी आज आम्हाला इथून सांगितलेलं आहे। परजोर विदेशी पर्यटक येऊ लागले, त्या देवळामध्ये ट्रस्टी होते आणि त्या ट्रस्टींना वाटलं की आता आमचं देऊळ इंग्रजीमय झालेलं आहे आणि म्हणूनच विदेशी पर्यटकांना त्यांना साधन सुविधा किंवा त्यांच्याशी वार्तालाप व्हावा म्हणून सर्वांना इंग्रजी ही सक्ती केली। जरासं मोठंसं हॉटेल केलं, तदनंतर मोठं हॉटेल केलं, 3 स्टार हॉटेल बांधलं, 5 स्टार हॉटेल बांधलं आणि सहज विदेशातले पर्यटक त्या हॉटेलचं आस्थापन, त्या हॉटेलचं प्रशासन, त्याचं नियोजन हे समजून घेण्यासाठी त्यांनी त्या मालकाकडे संवाद साधला आणि त्या मालकाला एक विचारलं की तू एवढं सगळं मॅनेज कसं करतोय आणि तुला धड इंग्रजी सुद्धा येत नाही, इंग्रजी धडच नव्हे, तुला इंग्रजी एक शब्दच येत नाही, तर तू हा एवढा सगळा व्यवसाय कसा हाताळतोय? त्यावेळी तो गृहस्थ उत्तरला की मला इंग्रजी आली असती तर एव्हा मी त्या देवळात घंटा वाजतच बसलो असतो। इंग्रजी नाही आली म्हणून आज मी इथे एवढं सगळं काही केलेलं आहे। सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की एक दार बंद झालं म्हणजे जीवन संपत नाही, दुसरं दार उघडण्याची हिंमत आणि जबाबदारी आणि जिद्द जो माणूस बाळगतो तोच यशाच्या शिखरापर्यंत पोहोचतोय। हृदयी आमच्या निर्मळ